नमस्कार. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मंडे म्युझिंग्स मध्ये. मंडे म्युझिंग्स हा एक प्रयत्न आहे, जे काही मॅनेजमेंटचे आयडियाज आहेत, कन्सेप्ट आहेत, त्याच्या मागची जी थॉट प्रोसेस आहे, त्याच्या मागची जी थिअरी आहे, ते अधिकाधिक लोकांपर्यंत, उद्योजकांपर्यंत पोहोचावं व त्यांना त्याचा फायदा व्हावा व ते उपयोगात आणता यावा म्हणून केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपर्यंत आपण कस्टमर बिझनेस मॉडेल कॅनव्हास, सेल्स प्रोसेस, लीड क्वालिफिकेशन, लीड जनरेशन अशा विविध विषयांवरती चर्चा केलेली आहे. मागचे काही भाग आपण स्टार्टअप आयडियाज विषयी चर्चा करत आहोत. आपण डार्क साइड ऑफ ऑन्टरप्रिनरशिप म्हणजे उद्योजक म्हणून आपल्याला काय चॅलेंजेस किंवा अडीअडचणी येऊ शकतात त्याच्याविषयी सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. आज आपल्याकडे एखादी चांगली आयडिया असेल आणि ते आयडियाचा पुढे काय करायचं, ती आयडिया खरोखर पुढे घेऊन जाण्यासारखी आहे की नाही, हा एक महत्वाच्या प्रश्नावरती आपण विचार करणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला लोकांकडे खूप सुंदर चांगल्या आयडिया असतात, मात्र त्या इम्प्लिमेंट करण्यासारख्या आहेत का? त्या इम्प्लिमेंट करतेवेळी कुठले प्रश्न विचारायला हवेत आणि कुठल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हवीत, हा आपण आज जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने मी आज वाय कॉम्बिनेटरचा जो काही फ्रेमवर्क आहे त्याच्याविषयी बोलणार आहे. त्याच्या जोडीला अजून एक दोन ठिकाणहून जे गोष्टी रेफर केलेल्या आहेत त्याच्याविषयी सुद्धा बोलेल. आय हॅव कंबाईन्ड द अप्रोचेस दॅट आर देअर. एक गोष्ट सुरुवातीलाच सांगतो, या वेगवेगळ्या अप्रोचेस मध्ये एक समान असा धागा आहे. बरेचसे जे प्रश्न विचारले जातात, विचार केले जातात, ते सिमिलर आहेत. त्याच्याकरता हे प्रश्न किती महत्वाचे आहेत हे तुम्हाला जाणून घेता येईलच. तर सुरुवात करूया. एखादी बिझनेस आयडिया जेव्हा असते, त्या बिझनेस आयडियाला तीन महत्वाचे घटक असतात. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम नुसतं प्रॉब्लेम म्हणजे मला अडचण आहे, पण ती अडचण नेमकी कशा प्रकारची आहे, त्या अडचणीमध्ये काय कुठल्या गोष्टी शोधायला हवेत, हे एक महत्वाची गोष्ट आहे, ती आपण समजून घ्यायला हवी. आणि कुठल्याही व्यावसायिक आयडियावरती किंवा बिझनेस प्रॉब्लेमवरती किंवा स्टार्टअप वरती काम करताना या ठळक गोष्टी आपल्याला त्या प्रॉब्लेम मध्ये दिसतात की नाही, याचा विचार प्रत्येक पदावरती, प्रत्येक पायरीवरती करणं गरजेचं आहे. इट इज इम्पॉर्टंट टू थिंक अबाउट ऑल दिस थिंग्स दॅट आर देयर. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सोल्युशन. प्रॉब्लेम आहे ठीक आहे, पण त्याला सोल्युशन काय असला पाहिजे, ते आपण अंमलात आणताना कुठल्या गोष्टींकडे लक्ष असलं पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा तीन सुंदर अशा गोष्टी आहेत, त्या खूप उपयुक्त आणि खूप महत्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनफेअर ऍडव्हान्टेज. त्याच्या जोडीलाच आपण सेक्वाया कॅपिटलचं सुद्धा फ्रेमवर्क पाहणार आहोत. राईट. सो लेट्स गेट स्टार्टेड. पहिली गोष्ट प्रॉब्लेम. प्रॉब्लेम म्हणजे नक्की काय, तर मला जाणवणारी अडचण, माझं एखादं काम अडून पडतोय, मला पुढे काही करता येत नाही किंवा माझं हे दुखणं बरं होत नाही. आता आपण दुखणं बोलतोय ते व्यवसायातल्या दुखण्याविषयी बोलतो आहे. राईट. बट अ रिअल प्रॉब्लेम. रिअल प्रॉब्लेम म्हणजे काय, की मला त्याचा धोका माझ्या व्यवसायात जाणवतो. आय एक्सपिरियन्स दॅट प्रॉब्लेम एव्हरी डे अँड आय एम वरीड की माझं व्यवसायाचं पुढे कसं होणार, आणि हे जर मी सॉल्व्ह नाही केलं तर मला काय होणार माझ्या व्यवसायाचा, हे विचार करणं खूप गरजेचं आहे. सो प्रॉब्लेम हॅज टू बी अ रिअल प्रॉब्लेम. आणि तो रिअल प्रॉब्लेम कसा असला पाहिजे, तर पॉप्युलर असला पाहिजे. आता पॉप्युलर जेव्हा आपण बोलतो तेव्हा काय, तर चार चौघात त्याची जाणीव असली पाहिजे, त्यांना माहिती असलं पाहिजे. म्हणजे साधारणतः आपल्याला दैनंदिन आयुष्यात अशा प्रकारचे प्रॉब्लेम, अडीअडचणी येतात. जसं आता क्लायमेट चेंज हा खूप महत्वाचा प्रॉब्लेम आहे आणि सगळ्याच लोकांना इम्पॅक्ट करतोय. किंवा ट्रान्सपोर्टेशन, राईट, जे आपण करतोय ते, किंवा सायबर सिक्युरिटी किंवा सायबर थेफ्ट, आयडेंटिटी, हे आजकालचे नवीन याचे प्रॉब्लेम्स आहेत. आणि बऱ्याचशा प्रमाणात हे प्रॉब्लेम्स आपल्याला कुठे ना कुठे, काही ना या ना त्या प्रकारे इम्पॅक्ट करत आहेत. दिस इज पॉप्युलर प्रॉब्लेम. एखादी पॉप्युलर अडचण आहे, तो प्रॉब्लेम पॉप्युलर आहे किंवा नाही. दुसरा जो घटक आहे तो ग्रोईंग. म्हणजे हे पॉप्युलर आहे, पण आता हे वाढतोय का हा प्रॉब्लेम, ही जी जो काही प्रॉब्लेम आपण शोधला आहे, तो वाढतोय का, अजून किती लोकांपर्यंत हा प्रॉब्लेम पोहोचू शकतो, किंवा त्यांना आहे त्याची कल्पना नाही, त्यांना होण्याची शक्यता आहे. राईट. ऍट व्हॉट रेट इज द प्रॉब्लेम ग्रोईंग. सो क्लायमेट चेंज विषयी मी बोललो. क्लायमेट चेंज खूप मोठ्या प्रमाणावरती
वातावरणात बदल होत आहेत, आपल्याला इम्पॅक्ट करत आहेत, राईट? आणि अर्जंट आहे का? पुन्हा हा प्रॉब्लेम जो काही आपण निवडलेला आहे, तो प्रॉब्लेम अर्जंट आहे का? आणि आहे, कारण जगाचं जर आपण पाहिलं, प्रयत्न पाहिले तर 1% किंवा जास्तीत जास्त 2% तापमान वाढ आपण आज घडीला अफोर्ड करू शकतो. आणि मग ती तापमान वाढ रोखण्यासाठी आज जगभर प्रयत्न चालू आहेत. तो अर्जंट प्रॉब्लेम आहे. 2050 पर्यंत आपल्याला ही तापमान वाढ रोखायची आहे. राइट? सो अर्जंट प्रॉब्लेम आहे. एक्सपेन्सिव्ह टू सॉल्व्ह हा प्रॉब्लेम खूप एक्सपेन्सिव्ह आहे का सॉल्व्ह करण्यासाठी? आता एक्सपेन्सिव्ह टू सॉल्व्ह म्हणजे काय? तर आपण जे करतोय, आपण जी मेहनत आणि एफर्ट टाकतोय, ती सहजासहजी दुसऱ्या कोणाला सॉल्व्ह करता येऊ नये किंवा ती त्या टक्क्यापर्यंत, पायरीपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला किती अडी-अडचणी येऊ शकतात, राइट? तेवढ्या अडी-अडचणी जेवढ्या जास्त, तेवढा आपला फायदा जास्त. सो इट शुड बी एक्सपेन्सिव्ह प्रॉब्लेम टू सॉल्व्ह. नंतर मॅन्डेटरी. त्याचं खरंच सॉल्व्ह करणं गरजेचं आहे का? राइट? इट हॅज टू बी अ मॅन्डेटरी प्रॉब्लेम. सो लोकांना तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्या वाचून त्यांना चैन पडणार नाही. त्यांना खरोखर अत्यंत महत्वाचं असं त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची आवश्यकता आहे, असा तो प्रॉब्लेम आहे. आणि फ्रिक्वेन्सी. उठता, बसता, चालता, बोलता मला तो प्रॉब्लेम जाणवतो का? राइट? दिवसातनं एक वेळा, आठवड्यातनं एक वेळा, महिन्यातनं एक वेळा, वर्षातनं एकदा फ्रिक्वेन्सी काय आहे त्या प्रॉब्लेमची, राइट? तर हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आता मी हे समजण्यासाठी एक छोटंसं उदाहरण घेतो. क्लायमेट चेंजचं जर मी बोललोच, राइट? पण आपण झेप्टोचं उदाहरण घेऊ, राइट? झेप्टोची सुरुवात, जसं आपण अगोदरच्या एका भागामध्ये बोललो, झेप्टोची सुरुवात झालेली कोविड काळात. कोविड काळात लोकांना घर बसल्या जे काही ग्रोसरी आयटम हवे आहेत, किचन मधले जे काही आयटम्स हवे ते सहजासहजी लवकरात लवकर मिळत नव्हते. ऑर्डर केल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवस ऑर्डर घरी येईपर्यंत जायचं. आणि मग झेप्टोचे जे फाउंडर्स आहेत त्यांनी सुरुवात केली किराणा कार्ट पासून. अगोदर सुरुवातीला ते WhatsAppवर ऑर्डर घ्यायचे आणि लोकांना शक्य तितक्या लवकर डिलिव्हरी देता येईल याच्याकडे त्यांचा कळ कळ होता किंवा त्यांचा ओढा होता. आता हा प्रॉब्लेम सगळ्यांचा आहे, की मला काहीतरी हवं आहे, पण मला त्याच्यासाठी 4 दिवस, 5 दिवस थांबायला लागतं. पॉप्युलर प्रॉब्लेम. आता इज इट ग्रोइंग प्रॉब्लेम? ग्रोइंग प्रॉब्लेम आहे. कारण अगोदर आपण जॉइंट फॅमिलीज होतो. आता आपण न्यूक्लिअर फॅमिलीज आहोत. नवरा-बायको दोघेही कामं करत असतात. जॉबमधून परत घरी आल्यानंतर कदाचित त्यांना कुकिंग करण्यासाठी किंवा तेवढी साधनसामग्री जाऊन दुकानावर जाऊन शॉपिंग करून घेऊन येण्या एवढी त्यांना ताकद नसते. त्यांना लगेच झटपट काही जर मिळालं तर ते काहीतरी बनवून तयार करण्याच्या मनस्थितीत असतात किंवा तेवढीच त्यांची ताकद उरलेली असते, राइट? थ्रू आउट द डे दे हॅव बीन एक्झॉस्टेड, ट्रॅव्हलिंग, मीटिंग्स, कामं. ग्रोइंग प्रॉब्लेम. न्यूक्लिअर फॅमिलीज वाढत चाललेल्या आहेत. शहरात राहण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे हा ग्रोइंग प्रॉब्लेम आहे. अर्जंट आहे का? तर बऱ्याचशा प्रमाणात आहे. कारण मला भूक लागली आहे, माझ्या पोट पाण्याचा प्रश्न आहे, माझ्या घरात काही नाहीये, मला काहीतरी खावं असं वाटतंय किंवा मला काहीतरी हवंय. ते मला लगेच अगदी तातडीने घरात नसताना कोणीतरी आणून देणारा आहे. राइट? इज इट एक्सपेन्सिव्ह टू सॉल्व्ह? येस, कारण झेप्टोला आज ज्या प्रमाणात एडव्हान्टेज मिळालेला आहे, ज्या प्रमाणात त्यांची स्केल आणि साईज आहे, ऑब्व्हियसली आता एक 4-5 वर्षांनंतर रिलायन्स येतंय, त्याच्यामध्ये फ्लिपकार्ट येतोय, आणि अजून बरेचसे प्लेयर येत आहेत. स्विगी येतोय, इन्स्टामार्ट येतोय. पण लक्षात घ्या, या सगळ्यांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी 4 ते 5 वर्ष लागली ते फिगर आउट करण्यासाठी, जे झेप्टोने साधारणतः कोविड काळात सुरू केलेलं. राइट? तो झेप्टोकडे आज घडीला तो एक एडव्हान्टेज अजूनही आहे. मॅन्डेटरी आहे. हो, आहे ना. लोकांना स्वयंपाक करावा लागतं. घरातल्या कामांचं काही ना काही निघतंच निघतं, राइट? मॅन्डेटरी आहे. गरजेचं आहे हे करणं. आणि फ्रिक्वेन्सी रोज आहे, डेली. आणि बरीचशी लोकं आजकाल जर तुम्ही पाहिलत आपल्या आसपास, एस्पेशली वर्किंग प्रोफेशनल्स, त्यांच्यामध्ये फार प्रमाण वाढलेलं आहे या गोष्टींचं, राइट? सो धिस इज व्हॉट अ प्रॉब्लेम शुड हॅव. इट शुड बी पॉप्युलर, इट शुड बी ग्रोइंग, इट शुड बी अर्जंट, इट शुड बी एक्सपेन्सिव्ह टू सॉल्व्ह, इट शुड बी मॅन्डेटरी अँड इट शुड बी फ्रिक्वेंट. आता हे झालं प्रॉब्लेम. आपण 3 घटकांविषयी बोललेलो प्रॉब्लेम विषयी. दुसरा जो आहे तो बिहेवियर.
कुठलीही नवीन गोष्ट तुमच्या स्टार्टअपमध्ये कितीही आयडियामध्ये दम असला, पण लोक त्यांचं वागणं बदलत नाहीत किंवा त्यांचं वागणं बदलण्यासाठी त्याच्यामध्ये जर दम नसला, तर ती आयडिया फार यशस्वी ठरत नाही. आणि म्हणून जो काही स्टार्टअप प्रॉब्लेम आपण करतोय, राईट, त्याच्यामध्ये त्याचं सोल्युशन जे आहे, तो सोल्युशन तेव्हाच उपयुक्त पडतो जेव्हा त्या व्यक्तीचं बिहेवियर चेंज होतं. आता बिहेवियर चेंज होणं म्हणजे काय? तर त्याच्यासाठी पाहिजे मोटिवेशन. मला ही अडचण आहे, मला ह्या अडचणीवरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे. कदाचित ई कॉमर्सचं असू शकतं. मला हवी ती पुस्तकं ना, म्हणजे लेट्स टॉक अबाउट ई बुक्स. Amazon स्टार्टेड ॲज ऑनलाईन. मला हवी ती पुस्तकं मला एका ठिकाणी नाही मिळत. मला 10 ठिकाणी चौकशी करावी लागते किंवा हिंडत फिरावं लागतं. मग मी काय करू शकतो? एकाच ठिकाणी मिळू शकतील का मला पुस्तकं जी हवी ती? राईट? सो आय हॅव मोटिव्हेशन. आता नुसतं मोटिव्हेशन असून काही फायदा नाहीये. मी खरोखर तसं करू शकतो का? मग त्याच्यासाठी लागणारा जो काही सॉफ्टवेअर प्रोग्राम लिहायचा आहे, Amazon सारखी किंवा Flipkart सारखी वेबसाईट चालू करण्यासाठी किंवा झेप्टो सारखा एखादा ॲप बेस्ड सर्व्हिस डिलिव्हरी ॲप चालू करण्यासाठी जी एबिलिटी लागते, जो प्रोग्रामिंग नॉलेज लागणार आहे, तो अंडरस्टँडिंग लागणार आहे, ते कोणाकडून करून घ्यायचं, कसं करून घ्यायचं, त्याच्यामध्ये काय फीचर्स असायला पाहिजेत, काय नसायला पाहिजेत, ती समजण्याची, ती एक्झिक्यूट करण्याची आपली ताकद आहे. डू वी हॅव दॅट केपेबिलिटी? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ट्रिगर, की मला हे का करणं गरजेचं आहे. Right? Motivation will help you to see through, ability will help you to execute, and trigger will be the push factor or give you the momentum. आणि या तिन्ही गोष्टी जेव्हा येतात तेव्हा आपलं वागणं बदलतं, तेव्हा आपण तो सोल्युशन अडॉप्ट करण्यासाठी तयार असतो आणि आपण तो सोल्युशन क्रिएट करू शकतो. सर, नुसती आयडिया असून हे नाही, तर आपल्याकडे तो आयडिया एक्झिक्यूट करण्यासाठी मोटिवेशन आहे का, एबिलिटी आहे का आणि ट्रिगर आहे का, या तिन्ही गोष्टी त्याच्यामध्ये पाहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं ते अनफेअर ऍडव्हान्टेज. अनफेअर ऍडव्हान्टेज म्हणजे काय? दुसऱ्यांमध्ये ती गोष्ट नाहीये, ती माझ्याकडे आहे. आणि बरेचसे स्टार्टअप्स इथे फसतात, कारण त्यांना वाटतं की आपली आयडिया सुंदर आहे, आपण जगावेगळं काहीतरी करत आहोत, पण जगावेगळं काहीच नसतं. राईट? सो इथे मी एक दोन पॉइंट्स अजून ऍड केलेले आहेत वाय कॉम्बिनेटरीच्या फ्रेमवर्कमध्ये. हे रॉ स्टार्टअप मधून घेतलेले दोन पॉइंट्स आहेत. तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे फाउंडर. फाउंडर म्हणजे आपण हिंदी चित्रपटात एक नेहमी ऐकणारा, हमखास येणारं वाक्य म्हणजे लाखो में एक. तसं फाउंडर हा लाखांमध्ये एक आहे का, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. तर तो फाउंडर काहीतरी त्यांनी भन्नाट आयुष्यात केलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये खूप अशी जिद्द आहे, जी सामान्य लोकात दिसत नाही. खूप अडीअडचणींवरती मात करून त्याने काहीतरी बनवलेलं आहे. फाउंडर असा असला पाहिजे किंवा ज्याने एखाद्या विषयात पीएचडी केलेली आहे, त्याची त्या विषयावरती मास्टरी आहे. त्याला काहीही विचारा त्या विषयातला तो सांगू शकतो. किंवा एखादा अडचण आहे किंवा एखादी समस्या आहे, ती सॉल्व्ह केल्या वाचून तो सहजासहजी गप्प बसणार नाही. सो व्हेन वी से फाउंडर, फाउंडर हा लाखात एक असला पाहिजे. ज्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, जे आपल्याला चार चौघात दिसत नाही, असं काहीतरी त्याच्यामध्ये असलं पाहिजे. ती जिद्द, ती विचार करण्याची प्रवृत्ती, ती फोकस, तो डिटर्मिनेशन, या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. म्हणजे आपण सांगतो आजकाल सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनून फिरतात, राईट? ज्याला बघावं तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनून फिरतो. पण त्यांच्यामध्ये खरोखरच उठून दिसेल असं काहीतरी वेगळं केलेलं, काहीतरी एस्टॅब्लिश केलेलं, काहीतरी मोठ्या पातळीवर नेऊन क्रिएट केलेला असा कोण व्यक्ती आपल्याला दिसतो का कुठे? राईट? सो फाउंडर्स. त्याच्यानंतर जो मार्केट आहे. आता मार्केट आहे तो दरवर्षी एक साधारणतः 20% वाढणारा मार्केट पाहिजे. आपण बोललेलो ग्रोईंग, राईट? सो द मार्केट शुड बी बिग इनफ. इट शुड बी बिग इनफ म्हणजे जवळपास एक 10 कोटी कस्टमर्स किंवा त्याच्यापेक्षा जास्त कस्टमर्स असण्याची शक्यता आहे की त्या मार्केटमध्ये. किंवा तो मार्केट 20% अॅन्युअली ग्रो होतोय का, राईट? एव्हरी इयर इज इट ग्रोईंग ॲट द रेट ऑफ 20% दॅट इज देअर? हा प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे.
त्याच्यानंतर येतं ते प्रोडक्ट. आता प्रोडक्ट म्हणजे काय, आपण जो काही सॉफ्टवेअर बनवतोय, जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस आपण देऊ इच्छित आहोत, ती किती चांगली आहे, कुठल्या दर्जाची आहे, त्याची क्वालिटी काय आहे, आणि हा प्रोडक्ट जो आहे तो बाकीचे जे बाजारात अवेलेबल असलेले प्रोडक्ट आहेत त्याच्यापेक्षा कमीत कमी 10 पटीने चांगलं असणं गरजेचं आहे. 10x. इट शुड बी बेटर देन द एक्झिस्टिंग प्रोडक्ट्स, 10 टाइम्स बेटर देन द एक्झिस्टिंग प्रोडक्ट्स. आता 10 टाइम का, 2 टाइम्स का नाही, किंवा 3 टाइम्स का नाही? तर 10 टाइम्स अशासाठी, कारण 2 टाइम्स किंवा 3 टाइम्स असेल, तो एक्झिस्टिंग प्लेअर आहे, तो सहजासहजी तुम्हाला त्याच्यावरती मात करू शकतो. पण 10 टाइम्स असेल तेव्हा त्यालाही बरंच खूप काही बदलावं लागतं. त्यालाही खूप वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतो. ते एक असणं गरजेचं आहे. आपला प्रोडक्ट जो आहे तो बाकीच्या कॉम्पिटिशन पेक्षा 10 पटीने चांगला किंवा अधिक प्रभावी आहे का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. नंतर ऍक्विजिशन म्हणजे आहे तर कस्टमर ऍक्विजिशन. आपली कस्टमर ऍक्विजिशनची जी काही कॉस्ट आहे ती किती असायला हवी? तर आयडियली स्पीकिंग कस्टमर ऍक्विजिशनची कॉस्ट झिरो असेल तर उत्तम. आता कस्टमर ऍक्विजिशनची कॉस्ट झिरो कशी असू शकते? कारण जेव्हा आपण प्रत्येक नवीन कस्टमर ऍड करत असतो तेव्हा त्याच्यावरती आपल्याला खर्च येत असतो. मग ही कॉस्ट झिरो कशी असू शकते? तर आपला प्रॉब्लेम, आपण प्रॉब्लेमची जी काही व्याख्या केली, राईट, ग्रोईंग, फ्रिक्वेंट, मॅन्डेटरी, अर्जंट, या सगळ्या गोष्टी जर असतील ना, तर आपली कॉस्ट ऑफ ऍक्विजिशन ऑटोमॅटिकली झिरो होते. कारण आपण कोणाच्या तरी जीवनामरणाचा प्रश्न सोडवतोय. त्याच्यासाठी प्रश्न सोडवला तर तो जाऊन बाकीच्या 10 लोकांना, अरे बाबा तुला हा प्रॉब्लेम आहे ना, माझ्याकडे हा प्रोडक्ट किंवा हा सर्व्हिस आहे किंवा ही कंपनी आहे, तो हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. मग तो तुमच्या व्यवसायातला टॅलीचा म्हणजे टॅक्सेशनचा प्रॉब्लेम असू शकतो, तुमचा प्रोडक्ट लॉन्चचा प्रॉब्लेम असू शकतो, तुमच्या वेस्टेजचा प्रॉब्लेम असू शकतो, कस्टमर रिलेशनशिपचा प्रॉब्लेम असू शकतो, पेरोल रिलेटेडचा प्रॉब्लेम असू शकतो, कुठलाही प्रॉब्लेम. त्यांच्या जीवनामरणाचा प्रश्नाचा जो तो प्रॉब्लेम असेल तो जर आपण सॉल्व्ह करतोय, ती व्यक्ती जाऊन बाकीच्या 10 लोकांना स्वतःहून सांगतो. अँड देअर फॉर आर कॉस्ट ऑफ ऍक्विजिशन ऑफ दॅट कस्टमर बिकम झिरो. कारण माउथ पब्लिसिटीद्वारा हा आपला प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस इतरांपर्यंत पोहोचते, कारण त्यांना त्याची खरोखर गरज आहे. दॅट इज ऍक्विजिशन. त्याच्यानंतर मोनोपॉली. आता मोनोपॉली म्हणजे काय, तर तुम्ही मार्केटमध्ये फक्त एकटेच असले पाहिजेत असं नाही. पण मोनोपॉली आपण ज्या अर्थाने इथे बोलतोय त्याचं बोलणं असं आहे, नेटवर्क इफेक्ट. आता नेटवर्क इफेक्ट काय, तर नेटवर्क इफेक्ट सिम्पली समजून घ्यायचं असेल तर फेसबुकचं उदाहरण घ्या. फेसबुकवरती आपण आहोत म्हणून आपले मित्र आहोत, आपले मित्र आहेत म्हणून त्यांचे मित्र आहेत, त्यांचे मित्र आहेत म्हणून अजून त्यांचे मित्र आहेत, राईट. जसं फेसबुक वापरणारी लोक वाढत गेली तसं तसं फेसबुकची मोनोपॉली वाढत गेली. त्याच्यानंतर गुगलने बऱ्याच वेळा प्रयत्न केला, अजूनही छोटे मोठे प्रयत्न झाले सोशल प्लॅटफॉर्म एस्टॅब्लिश करण्याचे फेसबुक सारखे, पण ते फेसबुक पर्यंत नाही येऊ शकले, कारण फेसबुककडे ती मोनोपॉली होती. सेम थिंग हॅपन्ड विथ व्हॉट्सअप. आपण आहोत, आपले मित्र आहोत, आज सिग्नल हा एक व्हॉट्सअपसाठी खूप उत्तम पर्याय आहे. पण बरीचशी लोक अजूनही व्हॉट्सअपच वापरतात का, तर माझा पूर्ण मित्र परिवार व्हॉट्सअप वरती आहे, मग मी दुसऱ्या कुठल्या ऍप वरती का जाऊ? ही मोनोपॉली आपण बोलतोय, राईट. दॅट इज नेटवर्क इफेक्ट. कारण जशी जशी लोक ऍड होत जातात तसं तसं त्याचं स्ट्रेंथ वाढत जाते, आणि ती स्ट्रेंथ वाढत जाते म्हणून अजून लोक त्याच्यामध्ये ऍड होतात. सेम थिंग वी कॅन से अबाउट गुगलचं सर्च इंजिन, राईट. सो दॅट इज मोनोपॉली. आता हे सगळं करताना मी ते डिफेंड करू शकतो. उद्या परवा माझा कॉम्पिटिटर उठून त्याने जर तसा प्रोडक्ट काढायची शक्यता निर्माण झाली तर मी डिफेंड करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी हे जे काही विचार करतोय ते मी खरोखर घडवून आणू शकतो का? कॅन आय मेक इट हॅपन? ते मी बिल्ड करू शकतो का, राईट? तर या गोष्टी जर असतील आपल्या प्रोडक्टमध्ये, आपल्या सर्व्हिसमध्ये, आपल्या स्टार्टअप आयडियामध्ये, तर आपल्याला एक अनफेअर ऍडव्हान्टेज मिळतो. आपण दुसऱ्या बिझनेसेसच्या मानाने आपलं यशस्वी होण्याचं प्रमाण खूप अधिक पटीनं वाढतं. एक सिंपल एक्झाम्पल द्यायचं झालं तर टेस्लाचा. आता ऑब्व्हियसली टेस्लाला आता कुठे जाऊन पर्याय निर्माण व्हायला लागलेले आहेत, कॉम्पिटिशन वाढायला लागलेलं आहे. पण टेस्लाचा फाउंडर विषयी आपण बोलूया, इलॉन मस्क. आता ऑब्व्हियसली इलॉन मस्क
टेस्लाचं ओरिजिनल फाउंडर नाहीये, ऍक्च्युली इज अ को फाउंडर. बट वेन ही केम ऑन बोर्डेड, राईट, अमेरिकेमध्ये एक लॉ आहे जेणेकरून त्याला ते क्रायटेरिया फुलफिल केले की ही कॅन बिकम और बी कॉल्ड एज अ फाउंडर. त्याने जॉईन केल्यानंतर टेस्ला तुफान वेगाने पळू लागली. इलॉन मस्कचा विषयी सांगण्याची गरज नाही. उद्योजक म्हणून तो एक वेगळ्या दर्जावरती आहे किंवा वेगळ्या लेवलवरती आहे. सो फाउंडर लाखो में एक. मार्केट, इलेक्ट्रिक कार व्हेकल्सचं मार्केट जबरदस्त गतीने वाढत आहे, अजूनही ते वाढत आहे. सो मार्केट वाढतोय. प्रोडक्ट 10 टाइम्स बेटर आहे का? तर 10 टाइम्स बेटर आहे का? तर टेस्लाने दाखवून दिलं की तुमची जर इलेक्ट्रिक कार असेल तर ती इलेक्ट्रिक कार ओबडधोबड नसली, ती सुंदर सुरेख दिसणारी असून सुद्धा ती चालू शकते, ती परफॉर्मन्स देऊ शकते, एका स्पोर्ट्स कार सारखी पळू शकते. तिची सेफ्टी जी रिक्वायरमेंट्स आहे, टेस्लाचे जे बऱ्याचशा कार्स आहेत ते सेफ्टी रिक्वायरमेंट्स मध्ये 5 स्टार रेटिंग घेऊन येतात. त्याची सेफ्टी रिक्वायरमेंट आहे ती चांगली आहे. त्याला सिंगल चार्जिंग वरती जवळपास 200 ते 300 किलोमीटर पर्यंतचे काही टेस्लाच्या गाड्यांना रेंज आहे, राईट. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्यावेळेचे जे काही इलेक्ट्रिक कार्स होते त्यांच्यामध्ये ह्या गोष्टी नव्हत्या. 10 पटीने एक्स्ट्रा, राईट. त्याच्यानंतर ऍक्विजिशन कॉस्ट, ऑब्विसली लोक 3-3, 4-4, 6 महिने टेस्लाच्या गाडीसाठी वाट बघायला तयार होती. अँड दॅट इज स्पीकिंग अबाउट द ऍक्विजिशन कॉस्ट. टेस्लाला काहीच नाही करावं लागत, त्यांचं प्रोडक्टच एवढं चांगलं. अँड दॅट लेड टू क्रिएशन ऑफ मोनोपोली बाय टेस्ला. कारण जेवढी लोक घेत गेली तेवढ्या लोकांमध्ये त्यांचा अनुभव चांगला होता. दे वॉन्टेड टू बाय मोर अँड मोर ऑफ टेस्ला. ॲज ऑफ नाऊ टेस्ला म्हणजे एक मागची एवढी वर्ष टेस्लाने तरी सक्सेसफुली डिफेंड केलेलं, त्या वर एबल टू बिल्ड अ इलेक्ट्रिक कार अँड शो इट टू द वर्ल्ड की इलेक्ट्रिक गाडी ही पेट्रोल गाडीच्या तोडीस तोड असू शकते, राईट. सो बिल्डेबिलिटी, डिफेंडेबिलिटी आहे. आता कुठे टेस्लाला खऱ्या अर्थाने कॉम्पिटिशन निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे, तरी टेस्लाचा अपर हँड थोडाफार आहे, राईट. सो डज युअर आयडिया हॅव अन अनफेअर एडव्हान्टेज? आता अजून काही प्रश्न आपण विचारू शकतो. अगेन दिस इज फ्रॉम वाय कॉम्बिनेटर. वाय कॉम्बिनेटरचा फ्रेमवर्क आहे. बरेचसे प्रश्न आता अगोदर आपण जे प्रॉब्लेम याच्यामध्ये घेतलं, सोल्युशन आणि आयडिया त्याच्याशी साधर्म्य असलेले असतील. सो इट इज ओके. बट आपण हे वेगवेगळे फ्रेमवर्क्स आहेत, आपण याच्याद्वारे आयडिया इव्हॅल्युएट करू शकतो. तुम्हाला जो चांगला वाटेल फ्रेमवर्क तो तुम्ही घेऊन ती आयडिया चेक करू शकता. सो अगेन, डू यू हॅव अ फाउंडर मार्केट फिट? तर फाउंडर मार्केट फिट म्हणजे काय? तर फाउंडरला जी मार्केटची जी अंडरस्टँडिंग आहे ती आहे का? म्हणजे एखादा इंजिनियर आहे पण तो इंजिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्याला खरोखरच सॉफ्टवेअर समजतं का? सॉफ्टवेअरमध्ये जे कच्चे दुवे आहेत, जे प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस अडीअडचणी येऊ शकतात, त्याची त्याला अंडरस्टँडिंग आहे का? तर इज देअर अ फाउंडर मार्केट फिट? तो ज्या इंडस्ट्रीमध्ये कदाचित तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि ही इज गोइंग टू वर्क इन द हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री. मग हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये कस्टमर कशा प्रकारचे असतात, त्यांचे सिस्टम्स आणि प्रोसेसेस कशा प्रकारचे असतात, की हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री कशा प्रकारे ऑपरेट होते, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स मध्ये काय फरक आहे, लॉज, आपलं जे स्टे होम्स असतात आणि मोठे हॉटेल्स असतात त्याच्यामध्ये काय फरक आहे, बजेट हॉटेल आणि इकॉनॉमी हॉटेलमध्ये काय फरक आहे, या सगळ्यामध्ये त्यांच्या अडीअडचणी काय आहेत. तर त्या फाउंडरला जर तो त्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन काम करत असेल तर ह्या गोष्टी किती खोलवर समजतात आणि या इंडस्ट्रीमधलं जे दुखणं आहे, जे प्रॉब्लेम्स आहेत, जे चॅलेंजेस आहेत ते त्याला किती प्रमाणात समजतात, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. इथे गरजेचं नाही की तो फाउंडर त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीतलाच असला पाहिजे, पण त्याची समज मात्र पाहिजे आपल्याला, राईट. इट कुड गो इन टू एनी इंडस्ट्री, पण त्याला ती इंडस्ट्री किती समजते आणि ऍज अ फाउंडर आणि जो मार्केटमध्ये तो त्याचा स्टार्टअप चालू करणार आहे ते त्याला किती चांगल्या प्रमाणात समजतं आणि दोघांमध्ये असं काहीतरी त्यांना जोडणारा दुवा काय आहे हे पाहणं खूप गरजेचं आहे. तो आहे का? त्याच्यानंतर तुमचं मार्केट किती मोठं आहे, राईट. आता इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की मार्केट एकदम भल्या मोठ्या मार्केटच्या मागे नका जाऊ, बट इट हॅज टू बी अ ग्रोईंग मार्केट आणि इट शुड बी बिग इनफ टू जनरेट रेव्हेन्यूज फॉर. नाहीतर छोट्या मार्केटमध्ये जिथे 5-6 कस्टमर आहेत
त्यांच्यासाठी सॉल्व्ह करून काही होणार नाही, राईट. पण इथे एक दुसरं महत्वाची गोष्ट, मार्केट मोठं असलं पाहिजे, पण सुरुवातीला छोट्या मार्केटला टॅप करा. छोट्या मार्केटमध्ये मोठं काम. दॅट इज हाऊ इट इज देअर, राईट. सो हाऊ बिग इज युअर मार्केट? इट शुड बी बिग इनफ, म्हणजे एक कोटीपेक्षा किंवा एक 10 कोटीपेक्षा जास्त कस्टमर्स तुमच्याकडे येऊ शकतात, किंवा तुम्ही उभे करू शकतात किंवा पोहोचू शकतात. ऑब्व्हियसली हे बोलायला जेवढं सोपं आहे तेवढं करायला नाहीये, राईट. पण मार्केट मोठं असणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्या स्टार्टअपची ग्रोथ त्या मार्केटवरती डिपेंडेंट. सो हाऊ बिग इज द मार्केट? आता अजून एक महत्वाची गोष्ट मार्केट विषयी. लोक काय करतात, भारताची जनसंख्या जी आहे ती 140 कोटी. 140 कोटीचं जर 1% म्हणजे 1.5 कोटी लोक मला बिझनेस देणार, असं मार्केट कॅल्क्युलेट नसतं करायचं. तर हा जो मला जो प्रॉब्लेम आहे, माझी जी अडचण आहे, माझी जी चॅलेंज आहे, ती असे इतर किती लोकांना असू शकते, आणि त्या लोकांपर्यंत मी कसं पोहोचू शकेल, आणि ती लोक खरंच तेवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत का, असा विचार करणं जास्त योग्य आहे, रॅदर दॅन एक मोठा आकडा घ्यायचा आणि मग त्याच्यातले एवढे टक्के कस्टमर मला मिळाले म्हणजे माझा बिझनेस झाला. नाही, तसं नाही होत, कधीच नाही. त्याच्यानंतर अक्यूट प्रॉब्लेम किती आहे, दुखणं किती आहे. आपण बऱ्याच वेळेला लोक, सिंपल गोष्ट सांगतो, लोकांना ताप आलं तर डॉक्टरकडे जाणं टाळतात. अशासाठी नाही की त्यांना पैसे वाचवायचे असतात, पण ते तेवढं हे करत नाही. पण मग कधी कधी अगदीच असा भरभरून ताप येतो, फणफणतो आपण, तेव्हा मात्र आपण लगेच धावत पळत डॉक्टरकडे जातो, राईट. तो तशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे का, की त्यांचं दुखणं एवढं आहे की त्यांना ते केलं नाही तर त्यांना त्यांचा जीव टांगणीला लागेल, किंवा त्यांचा बिझनेस, त्यांचा व्यवसाय जो आहे तो टांगणीला लागेल. हाऊ अक्यूट इज द प्रॉब्लेम? त्याच्यानंतर, डू यू हॅव कॉम्पिटिशन? आता प्लीज अंडरस्टँड, स्टार्टअप आयडियासाठी कॉम्पिटिशन असणं खूप चांगली गोष्ट आहे. का? तर एक, आपण ज्या आयडियावर काम करतोय ती व्हॅलिडेटेड आहे, म्हणजे इतर लोकांना सुद्धा तसा प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा त्यांच्या हिशोबाने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत आहेत. ही एक चांगली सुंदर गोष्ट आहे, राईट. आणि जेवढं कॉम्पिटिशन चांगलं असेल तेवढं आपल्याला इतर लोकांना आपण नक्की काय करतोय, कशासाठी करतोय ते सांगावं लागत नाही. हा एक ऍडेड एडव्हान्टेज आहे कॉम्पिटिशनचा. अँड वी इट ऑल्सो फोर्सेस अस टू डू बेटर. सो कॉम्पिटिशन असणं चांगलं आहे. डोंट गेट वॉक डाऊन बाय द कॉम्पिटिशन, कारण बऱ्याचशा गोष्टी कॉम्पिटिशन करत नसेल, कदाचित तुम्ही त्या करत असाल. अँड इट इज ऑल्सो इक्वली अबाउट द एक्झिक्युशन, राईट. आपल्याकडे याहूचं सर्च इंजिन आहे, रेडिक्सचं सर्च इंजिन आहे, मायक्रोसॉफ्टचं सर्च इंजिन आहे, गुगल आहे. गुगल वॉज इनफॅक्ट नॉट द फर्स्ट सर्च इंजिन ॲट ऑल. तरी सुद्धा गुगलने काहीतरी महत्वाचं जे इतर सर्च इंजिन देत नव्हते ते शोधून एस्टॅब्लिश केलं स्वतःला. सो कॉम्पिटिशन इज गुड फॉर अ स्टार्टअप, व्हेरी गुड इनफॅक्ट फॉर अ स्टार्टअप, राईट. नंतर मग, डू यू हॅव पीपल हू पर्सनली वॉन्ट दिस, किंवा तुम्हाला स्वतःला ही अडचण आहे, तुमच्या स्वतःचा हा प्रॉब्लेम आहे, तुमच्या स्वतःचा जर असेल, म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीचा प्रॉब्लेम येतो, मला मनासारखं काही जेवायला नाही मिळत आहे, किंवा मला मनासारखी गोष्ट लगेच नाही मिळत आहे, असं काहीतरी, राईट. आता झेप्टो आणि ब्लिंकिट यांनी ते मोबाईल फोन, ऍपल मोबाईल फोन 10 मिनिटात डिलिव्हर करायला सुरुवात केली का, तर कुठेतरी कोणाला तरी वाटतं की मला पाहिजे, मी घ्यायची तयारी आहे माझी, राईट. सो डू यू पर्सनली वॉन्ट दिस? परफेक्टली फाईन, राईट. सो इफ यू वॉन्ट, देर माइट बी 10 or 20 अदर पीपल ज्यांना असं आवड किंवा गरज वाटू शकते. त्याच्यानंतर काहीतरी बदललेलं आहे का, राईट. हॅज समथिंग चेंज? आता तुम्ही ज्या आयडियावरती काम करताय ती कुठेतरी रिसेंटली काहीतरी चेंज झालेलं आहे, त्याच्यामध्ये करतायत. म्हणजे आता सिंपल गोष्ट घेऊया आपण, चॅट जीपीटी आलाय. आता चॅट जीपीटी वरती बरीच लोक त्यांची पोळी शेकून घेत आहेत, राईट. चॅट जीपीटी कसं वापरायचं, त्याचं प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे काय, आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग किती महत्वाचं आहे, आणि ते तुम्ही एक्सेल मध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करण्यासाठी काय काय किती किती ठिकाणी वापरू शकता, राईट. सो ते चॅट जीपीटी जर नसता आलं तर कदाचित या लोकांनी हा बाजार पण नसता मांडला, राईट. किंवा सोशल मीडिया मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या रिसेंटली काहीतरी झालेलं आहे, त्याच्यामुळे या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. तर तुमची आयडिया जी आहे ती अशा स्पेसमध्ये आहे का जिथे ह्या संधी निर्माण झालेल्या आहेत, तर तो विचार करा, राईट.
त्याच्यानंतर मग आर देर एनी प्रॉक्सीस फॉर सक्सेस, म्हणजे आता प्रॉक्सीस फॉर सक्सेस म्हणजे काय, तर फ्लिपकार्ट ॲमेझॉनचं अनुकरण आहे, किंवा आपलं ओला उबरचं अनुकरण आहे, राईट. हे सगळे प्रॉक्सीस फॉर सक्सेस. तुम्ही जी काही स्टार्टअप आयडिया घेतलेली आहे त्याच्याशी साधर्म्य असलेले किंवा दुसरेच लोक त्याच स्पेसमध्ये काम करणारे काय आहेत, आणि अशी कुठली गोष्ट आहे जी ते नाही करत पण तुम्ही करत किंवा करू इच्छिता, राईट. त्यांचा जो मॉडेल घेऊन तुम्ही दुसऱ्या ठिकाणी वापरू शकता का, राईट. सो आर देअर एनी प्रॉक्सीस फॉर सक्सेस. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं गोष्ट जी तुम्ही स्टार्टअप आयडिया घेतलेली आहे त्याच्यावर काम करते वेळी तुम्ही खरोखरच पुढची 5 वर्ष 10 वर्ष त्या आयडियावर तुम्हाला यश येईपर्यंत, तुम्ही यशस्वी होईपर्यंत तुम्ही त्या आयडियावर काम करण्यासाठी तयार आहात. इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन टू आन्सर. इज आर यू रिअली विलिंग टू वर्क अँड स्लॉग. कारण कदाचित तुम्हाला पहिल्या अटेम्प्ट मध्ये यश येणार नाही, कदाचित तुम्हाला दुसऱ्याही अटेम्प्टला यश येणार नाही, कदाचित तुम्हाला 50 वेळा पाय झिजवावे लागतील आणि तेव्हा जाऊन कुठे यश तुमच्या पदरी पडेल. तोपर्यंत तुम्ही ती आयडिया कन्सिस्टंटली फॉलो करण्यासाठी तयार आहात का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. नंतर ऑब्व्हियसली तसं आपण बोललेलो आहोत ऑलरेडी अगोदर, इज इट अ स्केलेबल बिझनेस, इज इट अ ग्रोईंग बिझनेस, इज इट गोइंग टू बी पॉप्युलर, इज इट गोइंग टू बी ग्रोईंग. कारण जोपर्यंत तो वाढणार नाही तोपर्यंत आपली वाढ होणार नाही, आणि ती स्केलेबिलिटी ऍज अ फाउंडर आपल्याला करता येणं जमणार आहे का, आपल्याला ती स्केलेबिलिटी करणं, आपला व्यवसाय एका नवीन टप्प्यावर आपण घेऊन जाऊ शकतो का. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट इज द आयडिया इन अ गुड स्पेस. आता गुड स्पेस म्हणजे काय, तर हल्ली एक खूप परवळीचा शब्द झालेला आहे फिनटेक. फिनटेक, आता फिनटेक म्हणजे नक्की काय, किंवा सायबर सिक्युरिटी. सायबर सिक्युरिटी म्हणजे काय, त्या सगळ्या आयडिया ज्या आहेत ते गुड स्पेसमध्ये, तिथे फारशी लोक जात नाही आहेत, किंवा एका हॉस्पिटलसाठी किंवा फार्मा कंपनीसाठी किंवा हेल्थकेअर कंपनीसाठी काहीतरी सॉफ्टवेअर बनवायची गरज आहे, जे रिसेंटली टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट झालेले आहेत त्यानुसार त्या इंडस्ट्रीमध्ये नवीन ऑपॉर्च्युनिटीज उपलब्ध झालेल्या आहेत, आणि तिथे फारशी लोक नाही आहेत, पण तिथे ऑपॉर्च्युनिटी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, राईट. सो मग त्या स्पेसमध्ये जाऊन आपण काम करायला तयार आहोत. सर्व्हिस प्रोव्हायडरचं सर्व्हिस प्रोव्हायडर होणं आपल्याला शक्य होणार आहे का. तर झेप्टोचं एक उदाहरण घेऊया. झेप्टोला आज झेप्टो एवढ्या लोकांच्या सर्व्हिसेस, पण झेप्टोचे पण काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस असतील, ते झेप्टोला मदत करू शकतो का, किंवा फ्लिपकार्टचे काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस असतील, तिथे जाऊन आपण बघतो. दॅट विल बी समथिंग दॅट विल बी इन अ गुड स्पेस टू गो अँड परस्यू, राईट. त्याच्यानंतर सेक्वायाचं जे आहे 7 प्रश्न, राईट, की तुम्ही जो काही स्टार्टअप आयडिया डिसाईड केलेली आहे, तुम्ही जी काही कुठलीही गोष्ट करायचं ठरवलेलं आहे ती आत्ताच का, तुमच्या अगोदर 4 वर्ष अगोदर का नाही कोणी केलं, किंवा 4 वर्ष थांबून का नाही, तर आत्ताच का, वाय नाव. एक 2008-9च्या आसपास, सॉरी 2010च्या आसपास, एक चांगला असा सर्वे झालेला. त्याच्यामध्ये त्यांनी एखादी स्टार्टअप आयडिया यशस्वी का होते त्याचा अभ्यास केलेला, आणि त्याच्यामध्ये टायमिंग हा सगळ्यात महत्वाचा घटक होता. आणि याची 2 उदाहरणं देतो, उबर आणि ओला, सॉरी उबर आणि एअरबीएनबी. हे दोन्ही स्टार्टअप जे आहेत ज्या वेळेला सुरू झाले, ती वेळ खूप महत्वाची ठरली या दोन्ही स्टार्टअपसाठी. पहिली 2008 मध्ये रिसेशन आलेलं, आणि रिसेशन मध्ये बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना कमवण्याचा मार्ग नव्हता. आणि नेमकं त्याच वेळेला, त्या वेळेच्या आसपास उबर आणि एअरबीएनबी ची स्थापना झालेली. मग अशा लोकांनी, आपल्याकडे गाडी आहे ती गाडी चालवून, उबरसाठी गाडी चालवून त्यांच्यासाठी एक कमाईचा मार्ग निर्माण झाला. आपल्याकडे जी जागा आहे ती भाड्यावर देऊन त्यांच्यासाठी एक उत्पन्नाचा मार्ग निर्माण झाला. सो टायमिंग मॅटर्स. वाय नाव, आत्ताच का, राईट. आज घडीला डिजिटल मीडिया खूप जोरात चाललेला आहे. का चाललेला आहे, कारण आज आपल्याकडे 50 टूल्स आणि प्लॅटफॉर्म्स आहेत. सो वाय नाव. त्याच्यानंतर वाय दिस फाउंडर टीम, तुम्हीच का योग्य आहेत, तुम्हीच का लाखात एक आहेत. आपण अगोदर बोललेलो आहोत म्हणून मी याच्या मुद्द्यावर जात नाही, राईट.
तुम्ही लाखात एक का आहात ते, किंवा तुमची टीम ही लाखात एक का आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. त्याच्यानंतर व्हॉट इज द मार्केट साईज अँड द पोटेन्शियल. अगेन वी हॅव डिस्कस दिस. ग्रोईंग मार्केट, पॉप्युलर मार्केट, मार्केटची ग्रोथ रेट 20% पर ॲनम मार्केट ग्रो होणारा असला पाहिजे, राईट. सो मार्केटचं पोटेन्शियल काय आहे. जितकं मार्केटचं साईजचं आणि पोटेन्शियल मोठं, तितकं तुम्हाला ग्रोथसाठी चान्स मोठा. पण प्लीज अगेन, don't just purely go by the market size, rather than how many customers can you convert from that potential market size. That is what your focus should be. नंतर, what is the company's business model and economics. कुठलीही स्टार्टअप आयडिया तुम्ही करतात ज्या वेळेला, त्या वेळेला पैसा कुठून येणार, कसा येणार, याचा बऱ्याच वेळा विचार करत नाही. आज पिढीला एक नवी जमात तयार झालेली आहे, किंवा एक नवीन कॅटेगरी तयार झालेली आहे, जी सुरुवातीला रिस्क घेऊन भरपूर प्रमाणात कस्टमर ऍक्विजिशन करून नंतर मग इकॉनॉमिक्स वरती येतात, किंवा प्रॉफिटेबिलिटी वरती येतात. आज बऱ्याचशा अमेझॉन पासून ते झोमॅटो आणि स्विगी पर्यंत बऱ्याच कंपन्यांनी ही तऱ्हा एक्सेप्ट केलेली आहे, किंवा अडॉप्ट केलेली आहे, राईट. ज्यांनी सुरुवातीला त्यांनी लॉसेस वरती काय फारसं फोकस केलेलं नाही, तर कस्टमरला सर्व्हिस, कस्टमरसाठी चांगल्यात चांगले सर्व्हिसेस देणं आणि कस्टमर एक्वायर करणं, आणि नंतर मग त्यांना हळूहळू आपल्या बिझनेस मॉडेलमध्ये बांधून घेणं, त्यांना क्रेडिट का आपलं सॉरी गोल्ड सर्व्हिसेस किंवा प्लॅटिनम सर्व्हिस अशा वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस घेऊन त्यांच्याकडून रेव्हेन्यू जनरेट करणं हे चालू केलं, राईट. बट ऍट द एंड ऑफ द डे, तुमची स्टार्टअप आयडिया कितीही काहीही चांगली असू दे, त्याच्यामधून तुम्हाला पैसा कमवता येतो का, हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण तुम्ही इन्व्हेस्टर्स कडे जाणार तेव्हा ते पोटेन्शियल बघणारच त्या बिझनेसचा, पण त्याच्यामधून त्यांना रेव्हेन्यू किती जनरेट होऊ शकतो, त्यांचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती जनरेट होऊ शकतो, या गोष्टीकडे ते कटाक्षाने पाहणार. इनफॅक्ट तुमचा बिझनेस स्केल होण्यासाठी, ग्रो होण्यासाठी सुद्धा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. प्लीज डोंट इग्नोर the business model and the economics. That is how, why, and where you are going to capture, create, capture, and deliver value. Right? त्याच्यानंतर व्हॉट विल बी व्हॅल्यू प्रपोजिशन टू द कस्टमर्स. बाकीचे 50 आहेत लोक, अशी तुम्ही कुठली गोष्ट करत आहात जे बाकीचे 50 नाही करत, राईट. आय यू इन गुड स्पेस, इज इट समथिंग दॅट पीपल रिअली वॉन्ट. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हॅल्यू प्रपोजिशन डिफेंड करण्यासाठी देऊ शकतात. त्यांचं दुखणं काय, व्हॉट अक्यूट प्रॉब्लेम आर यू सॉल्विंग. त्याच्यानंतर हाऊ डू यू बीट द कॉम्पिटिशन. मी जसं बोललो, कॉम्पिटिशन असेल तर चांगलं आहे, पण आपल्याकडे अनफेअर एडव्हान्टेज काय आहे. फाउंडरचा अनफेअर एडव्हान्टेज आहे, मार्केटचा आहे, ऍक्विजिशनचा आहे, मोनोपॉलीचा आहे. कुठला अनफेअर एडव्हान्टेज, बिल्डेबिलिटीचा आहे, डिफेंडेबिलिटीचा आहे, कुठला अनफेअर एडव्हान्टेज आहे आपल्याकडे, जो आपल्याला प्रतिस्पर्ध्यावरती किंवा कॉम्पिटिशन वरती मात करण्यासाठी मदत करेल. अँड अगेन, लास्ट बट नॉट द लिस्ट, हा व्यवसाय मी वाढवू शकतो. आज मी 10 लोकांना सर्व्हिस देतोय, उद्या मी 100 आणि परवा 1000 लोकांना ही सर्व्हिस देऊ शकतो का, कशी देऊ शकतो, कुठल्या प्रकारे देऊ शकतो, ते देताना काय काय अडीअडचणी येऊ शकतात, आणि त्याचा बिझनेसचं ग्रोथ पोटेन्शियल काय आहे. लोकांनी अमेझॉन, फ्लिपकार्ट, ओला, उबर, कुठल्याही मोठ्या स्टार्टअपवर आज जे यशस्वी झालेले आहेत किंवा उभे आहेत, त्यांच्यावर पैसा फक्त एकाच कारणासाठी लावला, कारण त्यांच्यामध्ये ग्रोथ पोटेन्शियल आणि स्केलेबिलिटी होती. आता तुम्ही स्केलेबल करताना अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. सॉफ्टवेअरचा बिझनेस स्केलेबल करायला खूप सोपा असतो, कारण तुम्हाला फक्त एक सॉफ्टवेअर बनवायचा आहे, एक प्रोग्राम बनवायचा आहे, आणि बाकीची लोक ते इन्स्टॉल करतात. दॅट इज यू डोंट नीड एनी अदर इन्फ्रास्ट्रक्चर. या अगेन्स्ट तुम्ही जेव्हा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये जाता किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये जाता, तुम्हाला लोकेशन पाहिजे, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, तुम्हाला मशिनरी पाहिजे, तेव्हाच तुम्ही ते स्केल करू शकता. सो अंडरस्टँड व्हॉट इज द स्केलेबिलिटी. सॉफ्टवेअरचा ऑल सेड अँड डन, स्केलेबिलिटी पोटेन्शियल अँड ग्रोथ पोटेन्शियल इज मच मच फास्टर compared to a physical or infrastructure based or asset based businesses, राईट. आणि सगळ्यात महत्वाचे, जसं शेवटचं आपण जे बोलणार आहोत, इज इट अ रिअल प्रॉब्लेम. आता रिअल प्रॉब्लेम म्हणजे काय, तर तो दुखणं मी अनुभवतोय, मला जाणवतंय काहीतरी नाही, मला वाटलं ते असेल, मग असं असणार, तसं असणार, असं नसतं, राईट. इज इट अ रिअल प्रॉब्लेम.
मला जीएसटी भरताना त्रास होतोय, मला जीएसटी कसं भरायचं समजत नाही. कॅन समबडी सिम्प्लिफाय दॅट? मला माझा इन्कम टॅक्स आउटगो किती असणार आहे ते समजत नाही. मग मला कोणीतरी समजवून देऊ शकतो का? किंवा पेरोल प्रोसेसिंग किंवा सॉफ्टवेअर डिझायनिंग किंवा ई कॉमर्स अमेझॉनच्या वेबसाईट वरती जाऊन माझं बिझनेस कसा सेट करायचा, अफिलिएट मार्केटिंग कशी करायची, कितीतरी कितीतरी असे प्रॉब्लेम. पण हे सगळे रिअल प्रॉब्लेम, खरोखर रिअल प्रॉब्लेम आहे का जो मला त्रास देतो? आपण प्रॉब्लेमचे क्रायटेरिया डिस्कस केलेले आहेत, राईट? इज इट ग्रोइंग, फ्रिक्वेंट, मॅन्डेटरी, अर्जंट, डू आय वॉन्ट इट नाव, राईट? डज द प्रॉब्लेम नीड टू बी सॉल्व नाव? आत्ता करणं गरजेचं आहे का? आत्ता करणं गरजेचं असेल देन इट इज अ फंटॅस्टिक ऑपॉर्च्युनिटी फॉर युअर आयडिया टू मूव्ह अहेड, राईट? इज द आयडिया सॉल्विंग अ डीप पेन प्रॉब्लेम? म्हणजे त्याचं खरोखरच जे दुखणं आहे, तो प्रॉब्लेम आहे, पण तुमची आयडिया जी आहे त्याच्यामध्ये बदलाव आणू शकतो का? बिहेवियर चेंज जो एक्सपेक्टेड आहे, तुम्ही स्वतःमध्ये बदल करून तो एक्झिक्यूट करू शकता का? आणि समोरच्या व्यक्तीसाठी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकता का? राईट? इज युअर आयडिया सॉल्विंग दॅट प्रॉब्लेम? प्रॉब्लेम सोल्युशन अनफेअर ऍडव्हान्टेज सोल्युशन आहे का? आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करते का तो? राईट? उबरने मला रिक्षावाले नाही बोलतात किंवा मला कॅबवाले नाही बोलतात, मी त्यांना ती अडचण माझी दूर केली. झेप्टोने माझ्या घरी घर बसल्या मला काहीतरी मिळू शकतं ते दाखवून दिलं. स्विगी झोमॅटोनं दिवसाच्या कुठल्याही तासाला काही खायला प्यायला मागवा, तुम्हाला तुमच्या दारावरती आणून देईल हे दाखवून दिलं, राईट? सो इज द आयडिया सॉल्विंग अ डीप प्रॉब्लेम? येस. असं जर असेल तर येस, राईट? आणि हे सगळं करत असताना इकॉनॉमिक्स, राईट? कस्टमर पैसे मोजायला तयार आहे का? कस्टमर विल ऑलवेज बी विलिंग टू पे फॉर व्हॉट मॅटर्स टू हिम. आणि याचं सुंदर उदाहरण म्हणजे मी सांगतो, ऍपल, आयफोन. आयफोन लोक का घेतात? कारण त्यांना तयारी किंवा आयफोन ऍपल एवढं महाग का विकतं? तर लोक घ्यायची तयारी किंवा मानसिकता बाळगून आहेत. द पीप द डे पीपल स्टॉप बाईंग, ऍपल विल स्टॉप सेलिंग ऍट सच हाय प्राइसेस. 1.5-2 लाखापर्यंत किंमत गेली आयफोनची तरी लोक घ्यायला उभे राहतात. इज द कस्टमर विलिंग टू पे फॉर इट? तुमची आयडिया जे काही तुम्ही करत आहात तो खरोखरच तो कस्टमर तयार आहे का ते घ्यायला आणि पैसे मोजायला? त्याच्यासाठी महत्वाचं आहे, पैसे मोजणं महत्वाचं आहे. डू द प्रॉब्लेम नीड्स टू बी सॉल्व नाव? अँड एक सुंदर सुंदर प्रश्न, जो तुमची आयडिया खरोखरच किती चांगली आहे, किती योग्य आहे आणि उत्तम आहे, हा एक प्रश्न सगळं जे काही आपण बोललेलो आहे त्याचा सारांश जर काय घ्यायचा झाला, तर जर तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर तुमच्या पोटेन्शियल कस्टमरला काय फरक? व्हॉट डिफरन्स डज इट मेक टू द कस्टमर इफ यू डोंट सॉल्व्ह द प्रॉब्लेम? या प्रश्नाचं उत्तर जेवढं तुमचं चांगलं आणि विचारपूर्वक केलेला असेल, तेवढा तुमचा स्टार्टअप यशस्वी होण्याची शक्यता आहे. And you look at all the startups that have been successful, right? What happens if the problem that is don't solve? आणि बायजूस फसलं त्याच्यामध्ये हा एक महत्वाचं कारण आहे ज्याच्याविषयी कोण बोलत नाही. बायजूस नसला तरी माझ्याकडे कोचिंग क्लासेस आहेत, माझ्याकडे शाळा आहे, माझ्याकडे प्रायव्हेट ट्युटर्स आहेत, माझ्याकडे युट्यूब आहे, माझ्याकडे 50 मार्ग आहेत. So Byju's was not really solving a very critical or an essential problem. तर तुम्ही तो विचार करा, जर झेप्टो नसेल तर आज जी लोक 10 मिनिटात माझ्या घरात हे नाही ते नाही, त्यांना काय फरक पडेल? अँड देट इज वेअर द आन्सर लाईज, राईट? तुमची स्टार्टअप आयडिया खरोखरच योग्य आहे की नाही ते जर एका प्रश्नात जर सांगायचं झालं किंवा पोचवायचं झालं समोरच्यापर्यंत, तर जस्ट आस्क अ सिम्पल क्वेश्चन: व्हॉट हॅपन्स इफ यू डोंट सॉल्व्ह द प्रॉब्लेम? And that the answer to that question is the success of your business idea. That is a very good way to evaluate your business idea, right? So तुम्ही जर इथपर्यंत पाहिलेलं असेल तर थँक्यू व्हेरी मच फॉर जॉईनिंग. अँड ऑनलाईन बघत असाल तर प्लीज डू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल किंवा नवीन टॉपिक विषयावरती व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला त्याची माहिती भेटेल. सो थँक्यू फॉर जॉईनिंग. सी यू नेक्स्ट टाइम.